नमस्कार मित्रो, मी डॉक्टर वसंत प्रभू, रेराचा माजी सेक्रेटरी. गेले काही दिवस आपण बरेच व्हिडिओ रेरावर केलेले आहेत. आजचा व्हिडिओ रिअल इस्टेटवरच आधारित आहे, परंतु थोडा वेगळा विषय आहे. आपण बघितलं असेल गेल्या काही वर्षामध्ये नवनवीन येणाऱ्या टेक्नॉलॉजी आणि फायनान्स मिळून बरेच वेगवेगळ्या गोष्टी किंवा बऱ्याच नव्या वैविध्यपूर्ण गोष्टी घडत आहेत. म्हणजे आपल्याला जर काही वर्षापूर्वी कोणी सांगितलं असतं की बाजारात जाऊन कोथिंबीरची जुडी घेताना मी जीपेने पैसे देईन किंवा कॉर्नरवरचा एखादा कटिंग चहा पिताना मी साधे जीपेने त्याला स्कॅन करून मी त्याला पैसे देईन, तर आपण विश्वास ठेवला नसता. परंतु आज या गोष्टी घडत आहेत. आता याही पुढे जाऊन काय घडणार आहे, जर कल्पना करा की आपली इमारत, आपली शेती, आपली जमीन आणि इतर काही आपले रिअल इस्टेट ॲसेट जर उद्या शेअर मार्केटवर झळकले तर, आणि ते शेअर मार्केटवर विकता आणि खरेदी करता आले तर असं घडू शकतं. या गोष्टी आता घडत आहेत, त्या घडू शकतील. जगातल्या इतर भागांमध्ये या घडत आहेत आणि आपल्याकडे ते आता फार वेळ लांब राहणार नाही. आता हे कशामुळे घडणार आहे, तर नवीन काय आलंय, नवीन परवलीचा शब्द आहे सध्या, तो म्हणजे ॲसेट टोकनायझेशन. ॲसेट टोकनायझेशनमुळे ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल होऊ शकतात. गेल्या काही दिवसांपूर्वी त्या ग्लोबल फिनटेक प्रोग्राममध्ये बोलताना आपले माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काही गोष्टी स्पष्ट केल्या होत्या की बहुना त्या गोष्टी राज्याची पुढची आर्थिक वाटचाल कशी असणार आहे दर्शवणाऱ्या होत्या. सोप्या गोष्टी होत्या, 3-4 गोष्टी त्यांनी सांगितल्या होत्या. एक म्हणजे महाराष्ट्र राज्य हे 2030 पर्यंत 1 ट्रिलियनची इकॉनॉमी बनेल. Our first goal is to make Maharashtra a $1 trillion economy by 2030. अच्छा, मग सध्या किती आहे ती, तर सध्या अर्धा ट्रिलियन जवळपास आहे. $533 बिलियन वगैरे म्हणता येईल, म्हणजे जवळपास 45 लाख कोटी रुपये. तर ही त्याच्यात डबल होणार आहे. आता हे प्रश्न आहे ना की 5 वर्षात ती डबल कशी काय होऊ शकेल इकॉनॉमी एवढी. त्यावर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्र हे भारतातलं सर्वात पहिलं टोकनाइज स्टेट बनेल. आता मगाशी तुम्हाला म्हटलं ॲसेट टोकनायझेशन तोच भाग आहे की पहिला हे टोकनाइज स्टेट बनेल. त्याच्यानंतर पुढे त्यांनी म्हटलं होतं हे टोकनाइज स्टेट झाल्यामुळे किंवा ॲसेट टोकनायझेशन केल्यामुळे महाराष्ट्रात जे 50 ट्रिलियन सुप्त मालमत्ता म्हणतात तिला, किंवा त्याला आपण म्हणतो की डॉर्मंट कॅपिटल, आणि एवढं जर मार्केटमध्ये आलं तर मात्र महाराष्ट्राची इकॉनॉमी नक्की 1 ट्रिलियन पर्यंत पोहोचेल 2030 मध्ये. आता हे सगळ्या टेक्निकल वर्डनी काही गोंधळून जाण्याची गरज नाही. म्हणजे वर्ड बरेचसे असे कॉम्प्लिकेटेड वाटले तरी आज आपण या व्हिडिओमध्ये हे सगळे शब्द समजून घेणार आहोत. म्हणजे ॲसेट टोकनायझेशन म्हणजे काय, डॉर्मंट कॅपिटल म्हणजे काय, त्याच्यानंतर कसं काय आपण 1 ट्रिलियन पण पोहोचणार आहोत, काय एक्झॅक्टली याचं रूप असणार आहे, हे त्याच्याबरोबर ब्लॉकचेन म्हणजे काय, कारण हा एक विशिष्ट प्रकार आहे ब्लॉकचेनचा ज्याचा वापर करून आपण ॲसेट टोकनायझेशन करणार आहोत. तर हे म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि हे समजणं अत्यंत आवश्यक आहे, कारण महाराष्ट्र राज्य एका वेगळ्या प्रकारच्या क्रांतीच्या उंबरठ्यावर उभं असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. तेव्हा हे सगळं आपल्याला समजलंच पाहिजे, कॉमन मॅनला समजलंच पाहिजे, कारण त्याच्यासाठी जे आहे तरी त्याला समजलंच पाहिजे. म्हणून हा आपण व्हिडिओ मुद्दाम तयार केलेला आहे. आता आपण लक्षात घ्या की आपल्याकडे एक खूप मोठं घर आहे, केवढे तरी एकर शेतजमीन आहे, आणखी काही स्थावर जंगम मालमत्ता आहे, आणि आपल्याला अचानक ताबडतोब पैशाची गरज लागली. म्हणजे अगदी उद्या पैसे हवे आहेत, तर आपण त्यातनं पैसे उभे करू शकतो का, नाही करू शकत. मग एवढी मोठी प्रॉपर्टी, करोडो रुपयाची प्रॉपर्टी आपल्याकडे असताना देखील आपल्याला तात्काळ पैसे उभे करता येत नाही. कारण ह्याच्यातून पैसे मिळवण्याची ही जी काही विकण्याची जी काही प्रक्रिया आहे ती इतकी किचकट, आणखी एवढी वेळखाऊ आहे ती, आणि एवढे डिपार्टमेंट्स आणि ब्युरोक्रॅटिक त्याला एवढ्या हॅसल्स आहेत की ते खूप कठीण जातं आणि जवळपास होत नाही. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला, हे एक सुप्त भांडवल आहे, एक डॉर्मंट कॅपिटल आहे. दिसायला तर कॅपिटल आहे, परंतु उपयोग मात्र तसा होत नाही, म्हणून त्याला सुप्त भांडवल असं म्हणतात. आणि हा प्रश्न काही तुमचा माझा नाही आहे, साऱ्या महाराष्ट्रभर आहे. अशी हजारो कोटी रुपयाची मालमत्ता ही अशी लॉक होऊन पडलेली आहे, ज्याला डॉर्मंट कॅपिटल म्हणतात. त्यामुळे हे जे डॉर्मंट कॅपिटल आहे हे महाराष्ट्रामध्ये किती असेल बरं, आकडा ऐकला तर गरगरायला होईल. ही जवळजवळ 50 ट्रिलियन एवढी मोठी प्रॉपर्टी ही या ह्याच्यामध्ये कुलूप बंद होऊन पडलेली आहे, अडकून पडलेली आहे. आणि ही मोकळी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने जी नवी डिजिटल चावी शोधलेली आहे ती चावी म्हणजे टोकनायझेशन. आता या टोकनायझेशन विषयी बोलू. म्हणजे आपल्याला आता डॉर्मंट कॅपिटल म्हणजे काय ते समजलं. डॉर्मंट कॅपिटल म्हणजे थोडक्यात कॅपिटल तर आहे, परंतु त्याला लिक्विडिटी नाही, ते प्रवाही नाही, त्यातनं काही उत्पन्न किंवा काय मिळण्याचे मार्ग फार कमी आहे, आणि ते तात्काळ होत नाही, त्याला खूप बेडे आहेत. त्यामुळे हे जे डॉर्मंट कॅपिटल आहे हे आपल्याला तर ओपन करायचं आहे. हे ओपन करायचं असेल तर याच्यासाठी टोकनायझेशन हा एक नवा मार्ग महाराष्ट्र सरकारने शोधलेला आहे. ही जणू काही त्या लॉक कॅपिटलची किंवा त्या तिजोरीची एक डिजिटल की आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आता महत्वाचा भाग सुरू झाला, टोकनायझेशन म्हणजे काय. कारण या सगळ्यातला महत्वाचा भाग हाच आहे की टोकन तयार करणं. म्हणजे टोकन म्हणजे काय,
आता आपण एक साधं उदाहरण घेऊ. एक मोठी कॅडबरी आहे, ती माझी एकट्याकडे आहे. आता मी तिचा एकटाच मालक आहे त्या कॅडबरीचा, पण माझ्यावर माझे आणखी 5-6 मित्र बसलेले आहेत. मग त्या कॅडबरीचे मी छोटे छोटे तुकडे केले आणि प्रत्येकाला एक एक दिलं. म्हणजे आता काय झालं, आता प्रत्येकाकडे तो सपोज मी 6 तुकडे केले तर 1/6 भागाचे ते मालक झाले. प्रत्येकाने ती वाटून घेतली. आता हाच प्रकार टोकनायझेशन मध्ये केला जातो. म्हणजे एखादी इमारत असेल, हे जी काही भौतिक प्रॉपर्टी ज्याला म्हणतात, एखादी इमारत असेल, एखादा फ्लॅट असेल, एखादी शेत जमीन असेल, तर तिचे छोटे छोटे डिजिटल तुकडे करणे, प्रत्यक्षात नाही, छोटे छोटे डिजिटल त्याच्या किमतीच्या ह्याने तुकडे करणे आणि ते ब्लॉकचेन या डिजिटल वहीमध्ये नोंदवणं आणि मग त्याची खरेदी विक्री करणं, यालाच टोकनायझेशन म्हणतात. आता आपल्याला डेफिनेशन ऐकल्यावर थोडीशी कठीण वाटली असेल, पण मी तुम्हाला आणखी सोपी करून सांगतो. आता लक्षात घ्या की एक इमारत आहे जिची की किंमत आहे साधारण 10 कोटी रुपये. आता ही जी इमारत आहे याची किंमत 10 कोटी आहे. मी तर इमारती काही तुकडे नाही करायचा, परंतु रिअल ॲसेटचे मी डिजिटल मध्ये टोकन्स तयार करतो. म्हणजे काय करतो मी, म्हटलं साधारण 10,000 रुपयाचा एक तुकडा, म्हणजे साधारण 10,000 मी त्याचे टोकन्स तयार केले. एका टोकनची किंमत असेल 10,000. म्हणजे याचा अर्थ काय झाला, या इमारतीची मालकी आता 10,000 टोकन मध्ये विभागली गेलेली आहे. आता ती एखाद्या प्लॅटफॉर्मवर मी विक्रीला ठेवली, तर काही जणांनी किंवा मी एखादा तुकडा घेतला 10,000 रुपये देऊन, त्याचं जर एक टोकन खरेदी केलं, तर तेवढ्या भागाचा मी त्याचा लिगली मालक झालो. उद्या आणखी लोक करतील, खरेदी विक्री होईल. उद्या त्या इमारतीची किंमत वाढली, टोकनची पण किंमत वाढेल. कदाचित तुम्ही ते विकून टाकू शकाल दुसऱ्या माणसाला. म्हणजे अशा रीतीने एखाद्या वस्तूचे, रिअल ॲसेटचे डिजिटल तुकडे करणे, त्या प्रत्येक तुकड्यालाच टोकन असं म्हणतात. आता ह्यात एक महत्वाचा भाग असा आहे की ही जी प्रॉपर्टी आहे ही प्रथम कोणाच्या तरी मालकीची असणार, याच्या मालकी हक्काची नोंद व्हायला हवी. मग ही कुठे होते, तर ही त्या ब्लॉकचेनवर होते. आता हे ब्लॉकचेन म्हणजे काय, ब्लॉकचेन म्हणजे थोडक्यात एक डिजिटल वहीच असते. या वहीमध्ये सगळ्या नोंदी नोंदवल्या जातात. परंतु ही वहीचं वैशिष्ट्य असं आहे की ही एकाच्या कॉम्प्युटरवर नसते, ही हजारो कॉम्प्युटरवर विखुरलेली असते, म्हणून त्याला ब्लॉकचेन असं म्हणतात. त्यामुळे याच्यामध्ये कोणी एकाने जरी बदल करायचा प्रयत्न केला तरी त्याला तो करता येत नाही. म्हणजे ही कम्प्लिटली प्रूफ असते की त्याच्यामध्ये तुम्हाला काहीही करता येणार नाही, बदल घडवता येणार नाही. ही जी ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी जी आहे ही कम्प्लिटली टॅम्पर प्रूफ आणि अत्यंत सुरक्षित अशी मानली जाते. आता या ब्लॉकचेन मध्ये प्रथम त्याची नोंद करायला, म्हणजे ती प्रॉपर्टी कोणाची आहे एक्झॅक्टली, म्हणून आपल्याला माहिती असेल की सध्या आपण देखील आपले सगळे प्रॉपर्टी कार्ड्स म्हणा महाराष्ट्र सरकार जे आहे ते डिजिटाईज करताय. म्हणजे जेणेकरून हे ब्लॉकचेनवर आपल्याला स्टोअर करायला अधिक सोपं जाईल, म्हणून ते डिजिटायझेशन त्याचं करणं चालू आहे, प्रयोग चालू आहे सध्या. तर अशा रीतीने ब्लॉकचेनची टेक्नॉलॉजी आहे. याच्यामध्ये दुसरी आणखीन एक गंमत आहे. या ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीमध्ये एकदा का ते आपण तिथे एंट्री केली, ही सगळी माहिती जी असते ती नोंदवली होती. त्याला एक स्मार्ट करार असं म्हणतात. स्मार्ट करार म्हणजे काय, तर स्मार्ट करार म्हणा किंवा इंग्लिशमध्ये आपण स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट म्हणतो. हा स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट म्हणजे थोडक्यात तुमचा एक डिजिटल अकाउंटंट म्हणला तरी हरकत नाही. कारण होतं काय, जेव्हा हजारो लोक ती टोकन्स खरेदी करतील आणि मग जेव्हा एका वेळी त्या इमारतीचा काही रेंट येईल, सोबत 10 कोटी ती इमारत आहे, ती रेंटलला दिलेली आहे, तिचं रेंट येत आहे, तर साहजिकच रेंट जे मालमत्ता धारक आहेत, म्हणजे जे टोकन धारक आहेत, त्यांच्यामध्ये विभागलं गेलं पाहिजे. तर त्याच्यासाठी या सगळ्या ज्या कंडिशन्स वगैरे ज्या असतात त्या सगळ्या लिहिलेला एक स्मार्ट करार हा त्याच्यावर अपलोड केलेला असतो. आणि ज्यावेळी असं काही रेंट आहे तेव्हा ऑटोमॅटिकली हे स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट एक्झिक्यूट होतात. आणखी तेवढी रक्कम, ज्याच्या वाट्याची रक्कम जेवढी आहे तेवढी रक्कम आपोआप त्यांच्या बँक अकाउंटमध्ये लोड केली जाते. याला मध्ये कोणाचीही गरज लागत नाही. हे काम क्षणार्धात स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट करत असतात. त्यामुळे मधला जो सगळा ह्युमन फॅक्टर तो सगळा निघून जातो. कसलाही बाकी काही करायची गरज नाही. तो सगळं काम ऑटोमॅटिकली करत असतो. आता मी तुम्हाला काय काय गोष्टी समजावून सांगितल्या. टोकनायझेशन म्हणजे काय ते आपण बघितलं. त्याच्यानंतर आता आपण ब्लॉकचेन म्हणजे काय ते बघितलं. स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट म्हणजे काय आहे ते आपण बघितलं. डॉर्मंट कॅपिटल म्हणजे काय तेही आपण बघितलेलं आहे. आता या साऱ्या गोष्टी जर आपण केल्या, ही टेक्नॉलॉजी आपण इम्प्लिमेंट केली आणि या प्रकारचा आपण ब्लॉकचेनचा वापर करून आपण स्मार्ट कॉन्ट्रॅक्ट यूज करून आपण जर काही अशा प्रॉपर्टीज डिजिटाईज केल्या, तर ह्याचा उपयोग काय सामान्य माणसाला. तर लक्षात घ्या की मला एखादा कुठचा तरी महत्वाचा किंवा कुलाबा किंवा कुठेतरी फ्लॅट गुंतवायचा असेल, पैसे असेल, तर त्याला काही करोडो रुपये लागतील. म्हणजे सामान्य माणूस त्यामध्ये गुंतवणूक करू शकत नाही. फक्त इलाइट लोकांचं काम राहतं. मग अशा वेळी हे जे गुंतवणुकीचं जे क्षेत्र आहे ते थोडक्यात डेमोक्रेटाईज केलं गेलं. म्हणजे आता काय होईल, आता छोटी छोटी टोकन झाल्याबरोबर एक सामान्य माणूस देखील 10,000चं, 1,000चं, 5,000चं टोकन खरेदी करू शकेल आणि त्यातल्या काही भागाचा तोही मालक होऊ शकेल. आणि त्यामध्ये होणाऱ्या फायद्याचा, म्हणजे आतापर्यंत काही श्रीमंत लोकांपर्यंत मर्यादित असेल, ते क्षेत्र सर्वसामान्यांना खुलं होईल. हा याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. म्हणजे गुंतवणूक ही डेमोक्रेटिक पद्धतीने सुरू होईल, जे आतापर्यंत काही लिमिटेड आहे. कारण त्याचा गुंतवणुकीचा जो भागच एवढा कॉस्टली आहे
की तो परवडणारा नाही. जर त्याला असं छोटे छोटे तुकड्यांमध्ये विभाजन केलं तर ते छोटे छोटे तुकडे सामान्य माणूस खरेदी करू शकेल आणि तो या गुंतवणुकीच्या क्षेत्रात उतरेल. आणि ही जी सगळी वाढ होत असते, ग्रोथ होत असते, जी काही ठराविक लोक म्हणजे आपण म्हणतो ना की गरीब आणि श्रीमंत दरी वाढत चाललेले, श्रीमंत श्रीमंत होत आहेत कारण गरिबांना संधीच नाही आहे तिथे काही गुंतवणूक करण्याची. तर या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा बदल, गुंतवणुकी क्षेत्रातला एक मोठा शिफ्ट आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. गुंतवणुकीचे सारे नियमच बदलून जातात याच्यामध्ये आता गुंतवणूक काही लाखापासून नाही, काही हजारापासून सुरुवात होते. शिवाय याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भागांमध्ये गुंतवणूक करू शकता, म्हणजे डायव्हर्सिफिकेशन याच्यामध्ये होऊ शकतं. असं नाही की मला एखाद्याच प्रॉपर्टीमध्ये गुंतवायचं, उद्या त्याचा भाव खाली आला तर मला लॉस होईल. तुम्ही वेगळ्या ठिकाणी असे गुंतवू शकता कारण वेगवेगळ्या ठिकाणी ते असे छोटे छोटे टोकन जे आहेत ते तुम्हाला उपलब्ध असतील. शिवाय याच्यातला खरेदी विक्रीचा वेळ देखील अगदी कमी असेल. क्षणार्ध जसे आता आपण शेअर विकतो किंवा खरेदी करतो ऑनलाईन, तशा पद्धतीतच हे असेल. काही प्लॅटफॉर्म तशा पद्धतीनेच काम करेल. आणि त्याच्या पुढचं म्हणजे असे काही प्रॉपर्टीमध्ये तुम्ही गुंतवणूक केली, उद्या त्याची टोटल किंमत वाढेल, त्या तुम्हाला फायदा मिळायला भाग वेगळाच आहे. परंतु त्या प्रॉपर्टी जर भाड्याने गेल्या तर त्याच्यातनं येणाऱ्या भाड्याचाही तुम्हाला एक पॅसिव्ह इन्कम मिळू शकतं. म्हणजे हा एक सामान्य माणसाला मिळणारा मोठा फायदा आहे. ही जी गुंतवणूक आहे हा मोठा फायदा आहे. जसं शेअर्सवर तुम्हाला काही डिव्हिडंड मिळत असतात, तशा प्रकारे इथे देखील तुम्हाला हे गुंतवणुकीवर तुमचा परतावा तुम्हाला मिळू शकतो. म्हणून हे याच्यातले सर्वसामान्य माणसाला होणारे फायदे आहेत आणि सर्व भागामध्ये हा आता गुंतवणूक करायला त्याला उपलब्धता बाजारामध्ये होऊ शकते. तर मी सोबत एक टेबल दिलेलं आहे. टेबलमध्ये तुम्हाला जे फरक आहे ते अगदी स्पष्ट होते. म्हणजे सध्या प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर लाखो करोडो रुपयांची गुंतवणूक करावी लागते, ती आता काही हजारावर होईल. शिवाय याच्यासाठी लागणारे महत्त्वाचे कागदपत्र, इतर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यापासून मुक्तता होईल. याच्यातला वेळ सहज वाचेल. आता काही महिने लागतात तुम्हाला, तर ते काही राहणार नाही. सगळे ऑलरेडी त्याचं सगळ्या डिटेल्स तुमच्या ऑनलाईन असतीलच. त्याच्यानंतर मी बघायला गेला तर ह्याच्यामधले जे काही दुवे असतात, जिथे मध्ये आणखी खूप बराचसा खर्च असतो, दलाली म्हणा, ब्रोकरेज म्हणा वगैरे, या सगळ्या गोष्टी देखील फारशा राहणार नाही. त्यामुळे अशा प्रकारचा जो फायदा आहे हा या गुंतवणुकीचा आणि या टोकनायझेशन मधला हा इथे स्पष्ट होतो. बरं, हे सगळं ऐकायला जरी फार चांगलं असलं तरी एक नवीन तंत्रज्ञान आहे, त्यामुळे याच्यामध्ये काही धोके आहेत आणि काही आव्हानही आहे. सर्वात मोठं आहे ते कायदेशीर आव्हान आहे. कायदेशीर आव्हान अशा प्रकारे की कोणत्याही रिअल इस्टेट ॲसेट टोकनायझेशनचा कायदा सध्या भारतामध्ये तरी अस्तित्वात नाही. आणि मग काय होतं, कायद्याची बाजू जर अस्पष्ट असली तर येणारे गुंतवणूकदार किंवा कंपन्या या त्याच्यामध्ये गुंतवणूक करायला पुढे येत नाही. हा एक भाग झाला. हे आपल्याला नीट करावं लागेल कायद्याचे नियम. दुसरा भाग असा आहे की ह्याला आपण काय समजणार, म्हणजे ह्याला आपण सिक्युरिटी असं शेअरसारखे याला ट्रीटमेंट करणार की आपण याला व्हर्च्युअल डिजिटल ॲसेट जसं व्हिडिओ म्हणतो आपण, जसं क्रिप्टो करन्सीला म्हणतो तसं समजणार. कारण ह्याला जर तुम्ही व्हिडिओ समजला तर मग याच्यावर 30% टॅक्स बसेल आणि 1% TDS बसेल आणि मग ह्याचं भवितव्य तेवढंसं चांगलं राहणार नाही किंवा याला तेवढासा रिस्पॉन्स मिळणार नाही एवढा मोठा टॅक्स बसल्यावर. दुसरा, जर तुम्ही याला सिक्युरिटी केलं तर याच्यावर सेबीचं नियंत्रण येईल आणि एक सुरक्षित गुंतवणुकीचा मार्ग ग्राहकांना उपलब्ध होऊ शकेल आणि टॅक्स वगैरे कमी बसेल. त्यामुळे हे जे वर्गीकरण आहे, हे वर्गीकरण देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यावर देखील याचं यशस्वीपणा अवलंबून आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या एकंदरीतच ह्या नव्या घडामोडीवर नियमन कोणाचं राहणार. आता मगाशी आपण जसं म्हटलं तसं जर यानं शेअरची मान्यता दिली तर याच्यावर सेबीचं नियंत्रण राहील. आता ह्याच्यामध्ये काही मनी पॉलिसी म्हणा किंवा बँकिंग वगैरे क्षेत्र असल्यामुळे ह्याच्यावर RBI पण ह्याच्यावर कंट्रोल करू शकेल. तसंच लँड हा विषय राज्यात असल्यामुळे उद्या लँडचे देखील बरेचसे कायदे आहेत. सगळे रजिस्ट्रेशन ॲक्ट असेल किंवा इतर सगळे जे काही कायदे आहेत ते पण याच्यामध्ये येतील. त्यामुळे या सगळ्यांना एकत्र हे करून, शिवाय रेरासुद्धा येऊ शकेल याच्यामध्ये. त्यामुळे या सगळ्यांना एकत्र बसून एक एकसंघ कायदा निर्माण होणं आवश्यक आहे, जो या सगळ्या गोष्टींना कंट्रोल करू शकेल. आणि असं जर नियमन असलं तर मात्र मग गुंतवणूकदारांना एक खात्री पटेल आणि मग ते गुंतवणूक करायला पुढे येऊ शकतील. आता या बाबतीत सर्वसाधारणपणे महाराष्ट्राचा रोडमॅप कसा असेल तर महाराष्ट्रामध्ये सध्या जमीन सुधारणेचे जे काही कायदे आहेत सर्व त्यावर वेगाने काम चालू आहे आणि डिजिटायझेशन ऑफ रेकॉर्ड्स, म्हणजे सगळ्या रेकॉर्ड्सचं डिजिटायझेशन करणं, कारण हे याच्यात अत्यंत महत्त्वाचं आहे. डिजिटायझेशन असेल तरच तुम्हाला या स्कीममध्ये पुढे जाता येईल. त्याच्यानंतर कदाचित पुढच्या वर्षी म्हणजे 27-28 एखादा कायदा त्याच्यामध्ये येऊ शकेल, तो पायलट गोष्टींना सुरू करेल आणि 29-30 कदाचित मुंबई, पुणे वगैरे या ठिकाणी ही स्कीम सुरू होऊ शकेल, जर या वेगाने जर जात राहिली तर. त्यामुळे साधारण 30पर्यंत आपल्याला ही स्कीम राबवली जाईल महाराष्ट्र शासनाकडनं, अशी अपेक्षा करायला हरकत नाही. आता यामध्ये बाहेर जगामध्ये काय चालू आहे तर जगामध्ये स्वित्झर्लंडमध्ये म्हणा, सिंगापूरमध्ये म्हणा, अमेरिकेतल्या काही स्टेट्समध्ये, शिवाय दुबई वगैरे सारख्या ठिकाणी
ही स्कीम राबवण्याचं काम सुरू आहे. काही ठिकाणी पायलट प्रोजेक्ट सुरू आहेत किंवा काही ठिकाणी स्कीम देखील चालू आहे. थोड्या थोड्या भागांमध्ये चालू असेल आणि त्यामुळे ह्यांच्या जर काही चुका होत असतील किंवा ह्यांच्या पॉलिसीमध्ये काही आपल्याला प्रॉब्लेम्स येत असतील तर त्यांच्यापासून आपल्याला शिकता येईल की त्यांच्या अनुभवापासून आपल्याला देखील मग काही धडे घेता येतील आणि आपल्याला ते चांगल्या प्रकारे या स्कीम राबवता येतील. त्यामुळे इकडेही आपण लक्ष ठेवलं पाहिजे की जगामध्ये काय चालू आहे या स्कीमबद्दल, टोकनायझेशन बद्दल काय काय घडामोडी घडत आहेत आणि नवीन तंत्रज्ञान कसं कसं पुढे सरकतंय हे आपण सतत वॉच करत राहावं लागेल. एकूणच या सगळ्याचा उद्देश एकच आहे की असं सुरक्षित आणि विश्वासार्ह वातावरण तयार करणं की जिथे कोणतीही व्यक्ती न घाबरता गुंतवणूक करू शकेल. त्यामुळे या तंत्रज्ञानामध्ये देशाचं आर्थिक चित्र बदलण्याची क्षमता आहे. अर्थात शेवटी प्रश्न उरतोच की देशाच्या या सुप्त मालमत्तेचं लोकशाहीकरण होईल की पुन्हा एकदा हे जे नवश्रीमंत ज्यांना टेक्नॉलॉजी कळते त्यांना याचा फायदा होईल आणि पुन्हा एखादी डिजिटल दरी तयार होईल. अर्थात हे जरी सारं काही असलं याचं उत्तर येणारा काळच देईल. परंतु एक मात्र कबूल करावं लागेल की महाराष्ट्र सरकारने ही जी सुप्त मालमत्ता आहे ती बाहेर काढण्यासाठी जे काही धाडसी आणि भविष्यवेधी पाऊल उचललेलं आहे त्याचा परिणाम नेमका महाराष्ट्राच्या अर्थकारणावर तो होईलच पण देशाच्या अर्थकारणावरही झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.